तरणाट्यांचं जागर खुल्ला मळबायच भंगराळी जीण जगता धरून आमचे दायज अंगणातल्या तुळशीचेर हळद पिंजर मायच भंगराळी जीण जगता धरून आमचे दायज तरणाट्यांचं जागर खुल्ला मळबायच भंगराळी जीण जगता धरून आमचे दायज अंगणातल्या तुळशीचेर हळद पिंजर मायच भंगराळी जीण जगता धरून आमचे दायज
la Martita, número 2, DJ Tadeo, DJ Raulito. Con fuerza, muchachos.